तर मित्रांनो, मी सनी तांबेरकर तुमचं स्वागत करतो तुमच्या लाडक्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे ऑल अबाउट कोकण ब्लॉग्स। मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे की घरोघरी डेकोरेशन म्हणजे गणपतीचं डेकोरेशन करताना कशी मजा मस्ती केली जाते, तर तशीच मजा मस्ती आम्ही आमच्याकडे कशी करतो, तर ते मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार आहे। परत हरितालिका, सकिनकीची पूजा आणि गणपती बसवणं, तर ते सगळं मी या व्हिडिओत दाखवणार आहे। आणि मित्रांनो, मागल्या व्हिडिओत मी दाखवलं होतं की मी गणपती शाळेत जाऊन आम्ही तो आमचा गणपती घेऊन आलो आणि गणपती शाळेत वेगवेगळे सुंदर सुंदर गणपती होते, ते पण मी दाखवले होते। तर ती व्हिडिओ तुम्ही पाहिले नसेल तर तुम्ही एंड स्क्रीनला मी ती व्हिडिओ टाकून ठेवतो, तर नंतर चेकआउट करा। आणि मित्रांनो, ही व्हिडिओ खूप भारी होणार आहे, त्यामुळे फुल वॉच करा। प्रत्येक क्षणाक्षणाला कॉमेडी आहे, तर खरोखरच म्हणजे भारी झालेली आहे ही व्हिडिओ, आणि फुल वॉच करा तर तुम्हाला ती समजेल। मित्रांनो, तुम्हाला अशाच कोकणी व्हिडिओज पाहायचे असतील तर तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब करू शकता, आणि तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा। तर चला, जास्त वेळ फुकट न घालवता व्हिडिओ सुरू करूया। तर मित्रांनो, आता आपण आलोय मोठ्या घरामध्ये आणि पाहू शकता हे राहुल वगैरे इकडे डेकोरेशन करत आहेत, आणि छप्पर विप्पर असे पडदा लावून घेतलेला आहे पाहू शकता तुम्ही। आणि आता पुढचं जे डेकोरेशन आहे म्हणजे जो मकर असतो तो करण्यात येणार आहे, तर तुम्हाला या व्हिडिओत मी तुम्हाला सगळं काही दाखवीन, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। चांगला मिळून देत काहीतरी वेगळाच होता। हो, एकदा माका माहित तू म्हणते कशा करतो पोली बिटी समजले, अक्षरच पण ताच माहिती, अक्षरने पण ताच माहिती, चांगला भेटून कुर्ल्या बघलो कंटेंट मधोमध्ये आपलं माशाच उच्च आहे बडे आरामी हो बेटा यासाठी होती न दिसणाऱ्यासाठी का घेत त्यासाठी घेत अरे तिकडे दिसत्या खाली सगळा अच्छा कापडी अशी उठी देणार आता मामा आमका ना फरसाण आणि चाय करू पेपर आणते पेपर पण आणणार जास्त चुकू नको काढताना माहित कोणी ठोकले मग एकमेकांच्या खाली काय ठोकले ना खाली आता व्हिडिओ कोणी ठोकले ठोकता त्याचा व्हिडिओ आता कोण नाही बोलित तर आता अक्षर आंबेडकर आपल्याला नवीन डेकोरेशन बद्दल थोडी माहिती देणार आहे। तर नवीन डेकोरेशन हे लालबागच्या राजाला सुद्धा कॉम्पिटिशन मध्ये मागे टाकणार आहे, कारण की हे खूपच युनिक आहे। होय, कारण की हे पुट्ट्याच आहे। मित्रांनो, आता आमची गणपतीची तयारी चालू आहे इथे। हा राहुल हा मुंबईतून आलाय, कार्तिक आंबेडकर यांनी यावर्षी डेकोरेशन यावर्षी म्हणजे गॅप पडली या वर्षीचं डेकोरेशन आपल्या स्वखर्चाने दिलेलं आहे, त्या आता थोड्या वेळाने तुम्हाला दाखवत होते कसं काय करतो। आता मी जरा सेटअप करून देतो व्यवस्थित, आता जरा रात्र झाली आहे त्यामुळे उद्यापासून आम्ही चांगल्या प्रकारे तयारीला लागणार आहोत। आमचा गणपती खूप मोठा असतो, खूप मोठा, 3 फुटाचा पण तो असे धरताना असे दाखवतात की जसा काही 5-6 फुटाचा आहे आणि खूपच वजन बरोबर ना। पण राहुल, गणपती किती पण मोठा असून दे नाही तर छोटा असून दे, पण तो शेवटी गणपतीच असतो। होय ना, मग कशाक सांगत एवढंच कसं केलं आणि छोटं एवढं कसं केलं राहुलची तर मित्रांनो, आज दुसरा दिवस आहे, काल आम्ही सुरू केलं होतं मकर आणि डेकोरेशन सजवायला। तर हा आहे मकराचा पेपर, तर यामध्ये दाखवलेलं आहे कशा प्रकारे मकर करायचे आहे ते, तर तसेच आम्ही मकर ते करणार आहोत। आणि पाहू शकता अक्षर आहे आणि हे जे बॉक्स आहेत ते त्या मकराचे आहेत, पुट्ट्याने बनलेले आहे ते।
कसा फोडूचा रे? अरे तेव्हा पिन दिलेलो आहे तो बघ म्हणून तू का काय नाही पॅच मारून दिले उभो पॅच मारून दिले तर हे जे डेकोरेशन आणलेले ते कार्तिक दादाने आणलेले मुंबईवरून आणि पाहू शकता आता स्टार्टिंगला मी इकडे हे जोडत आहे फेविक्विकने जोडावं लागतंय फेविक्विक नाही वेगळाच कुठलं तरी गम आहे कसलो खेळ मजबूत आहे आपल्याकडे सगळे हो हो काय सांग सिमेंट काय खेळ्यांचा दुकान उघडू शकतो आपण एवढे खेळ यो हवं काय सांग यो हो या की हो या ऐकतो पण दिसते असलेली असलेली ती डॉक्टर किती होय दादा दोन दे दोन खेळ्यांचं दुकान आहे आपल्याकडे आज काय दोन काय चार घे पण अक्षर तसं नाही टिकणार वाटत असं गुंडाळून नाही राहणार अक्षर तर पडणार गणपतीच्या आम्ही गेल्यावरती असंच केलं होतं गुंडाळून पण एकदम ताणून घेतलं ताणून कसला घेतली काही घुसवली तर माग करणार येऊन परत म्हणजे फरसाना केलेले कामगार बर आता इलव तर फरसान दे तरी बोलले उद्या उद्या फरसन उद्या सार्वजनिक फरसन मामा कडसून इकडे आता अक्षर कडे आता आपण आलेलो आहे आणि अक्षर जरा जपूनचा गम वापर नाहीतर माझ्या मग अशी बोट चिकटलं होतं तसं तुझा पण चिकटू शकेल तर मित्रांनो आता आम्ही इकडे गणपतीचा मखर तयार करू घेतलेला तर आमका इकडे आता अरे जल्दी बोल कसुबे जाळी उचल निघते जाणे तर आता बघताच तुम्ही चाय दिलेली आहे म्हणजे संध्याकाळ आता झालेली आणि जरा मकर करणाऱ्यांसाठी नाश्ता सोय असता मकर बनवणाऱ्यांची तर पुढच्या वेळी आता उद्या काय कांदे पोहे बनवणार मामा सांगलेला मामा बनव तर मित्रांनो आता रात्र झालेली आहे आणि तरी पण आता आम्ही म्हणजे लगातार करतोच डेकोरेशन थांबत नाही हो आणि बघू शकता एकदम छत ताणून घेतलेला आणि मकर पण ते बेस्ट मकर तो झालेलो आहे तयार पण तो लावूचा अशा प्रकारे अक्षरने जिम्मेदारी घेतलेली आहे पूर्ण मंडपी सजवूची आणि आम्ही फक्त मकर आम्ही फक्त उसळ पाव आम्ही फक्त मकर सजवूची फक्त आणि त्याच्यासोबत थंडा वरती टाकणार उलटी वरती टाकणार नको ना मार घेऊन वरती टाकून दिसणार नाही तो वरती टाकणार तर मित्रांनो आता मंडपी झालर लावून झालेला आणि आता आम्ही पुढचा बघूया आता काय राहुलेला आता करून घेतो मजबूत फटाफट निघणार नाही बसली पण ती वरती फट दिसतात तर अक्षरने आता मंडपी लावले ना आणि आता मी आमच्या मकरचा काम करू सुरुवात करणार आहो किंवा आमचं मकर तो पुट्ट्याचं मकर हा लवकर
तर मित्रांनो आता बघू शकतास की आपलो मकर जो आमचा बेस हा तो रेडी झालेलो आहे आणि यो जो मकर आहे तो किल्लो किल्ल्यासारखो हा तुमका नंतर कळतच. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडली तर काय लाईक करा. चला पुढे बघूया आपण आता. तर अशा प्रकारे आता आमचा थोडासा काम झालेला डेकोरेशनचा बघू शकता. आता का गौशा पुरे पॅक हे बघ काय अक्षर चोगळायचं तू लाईट दाखणार. हा मग बरोबर कोणी तो मामा काल बोलता लुडो शिकवा मामा तर मित्रांनो आता त्या वरच्या पुट्ट्यात रंगीत ट्यूबलाईट टाकलेली आहे आणि ती आता आम्ही चालू करणार आहोत. तर बघूया आता कशी दिसतात ती. आणि असेच आम्ही या हे जे बुरुज आहेत पुट्ट्याचे त्याच्या आतमध्ये वेगवेगळे लाईटी टाकणार आहोत ट्यूबलाईटी. तर बघूया आता चालू करून. खाली पण पाडी आहे ना आता आम्हाला एवढे ट्यूब आहे आग आग पूर्ण आगच करून तर मित्रांनो बघू शकतास हे आमच्या पुट्ट्याच्या मकरा बरोबर आमका चार कंदील पण फ्री गावलेली आहेत आणि ते आम्ही दिवाळीत पण वापरू शकतो कारण त्याच्यावर शुभ दीपावली असे लिहिलेला आणि त्याच्यावर असे किल्ल्यांची गडांची वगैरे चित्र आहेत आणि राहुल त्या तयार करता म्हणजे हे जोडूचे आहेत. तर हे जोडून आता तयार केलेले आहेत त्याची व्हिडिओ बनवू शकले नाही. तर अक्षर आता आपला दादा काम आता कितपत दिलेला झाला. आता तुका पाटर बसवलो की गणपती बसलो खतम पासून तो सिमेंट मारता काम झालं. दिसतच नाही दिसेल असं. ओके थांब आता त्याचा विचार कसा घेऊचा. मित्रांनो बघू जाता अशा पद्धतीने काम करतो ती माणसं आमची आणि राहुलचं एकदम एकदम मेहनतीचं काम आहे. तो आता टेबला खालसून गेलेलो आणि टेबला खालसून त्याचा यायचा कारण इकडसून जो रस्तो होतो तो आता ब्लॉक झालेलो आहे या मकरामुळे चिकवला. होय असं कसं म्हणजे लाईट बंद करू. होय अरे असं कसं झालं अजून असत मामा अजून कसं. तर मित्रांनो बघा आमचा मकर एकदम सजलेला आहे म्हणजे पूर्ण पक्क्या झालेला आणि फक्त गणपतीत बसवूचा. तर तुमका मकर कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो आज आहे 9 तारीख आणि आज हरितालिका आहे. आज आम्ही रात्री गणपती बसवणार आहे. तर आजच्या दिवशी
सखीनखीची पूजा केली जाते। तर त्यामुळे आजच्या दिवशी प्रदीप काका आहे आमचे, ते सखीनखी बनवत आहे चिनी मातीपासून, पाहू शकता खूप भारी बनवलेली आहे। तर मित्रांनो, तुम्ही जर नागपंचमीची व्हिडिओ बघला असाल तर तुम्हाला माहीत असेल की माझ्या पप्पांनी नागपंचमीच्या दिवशी नाग जो होता तो मातीपासून स्वतःच्या हाताने बनवलेला होता। तर ती जी तुम्ही व्हिडिओ पाहिली नसेल तर तुम्ही बघू शकता। तर प्रदीप काका पण भारीतले कलाकार आहेत, बघू शकता सखीनखीची मूर्ती कशी बनवत आहेत हाताने। तर मित्रांनो, आता आपले सखीनखीच्या मूर्त्या बसवलेल्या आहेत पाटावर, बघू शकतात आणि खूप सुंदर दिसत आहेत। तर आता तुम्हाला सखीनखीच्या म्हणजे हरितालिकेच्या काहीतरी थोडीशी माहिती देईल ममता काकी। चुलीवरच काय खात नाही उपासाला, फक्त शहाळी आणि केळी खातात आणि पूर्ण दिवस हा उपास करतात आणि दुसऱ्या दिवशी गणपतीला फूल वाहून हा उपास सोडतात। म्हणजे सवाईची बायका कुमारिका हा उपास करतात आणि हा उपास एकदम कडक असतो। म्हणजे पार्वतीने शंकरासाठी केलेला असतो, आपल्या सखीला घेऊन गेलेली असते, त्यामुळे ह्या सख्या नक्या बसलेल्या झालं तर हा डान्स मी केलेला आहे। म्हणून कसो पुढे आता सगळ्यांनी घेऊन कसो बंधू कसो गेलो होतो कुठे आमचा ग्रुप आहे ना तर मित्रांनो, ममता काकीची मजा घेऊन झाली असली तर आता आपण पुढे वळूया। आणि आता ही हरितालिके म्हणजे सखीनखीची पूजा करण्यासाठी आता बायका आलेल्या आहेत। हे बघा, गौरी काकी पण आहे, म्हणजे गौरी काकी म्हणजे अथर्वाची आई, परत अथर्वाची आजी पण आहे, पाहू शकता तुम्ही। आणि हे काय अनुष्का आणि तनू आणि उर्वी आहेत। मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की ह्या व्हिडिओला आवाज कशाला नाही, फक्त म्युझिक कशाला? तर मित्रांनो, इकडे म्हणजे तो प्रदीप काका आहे, त्यांचं सारे गम कारवाना होता आणि त्याच्यावर गाणं लावलेलं होतं यूट्यूबवरचं, तर त्यामुळेच ते म्हणजे कॉपीराईट क्लेम वगैरे आली तर ते ज्या व्हिडिओ असते ते डिमॉनिटाईज होते, तर त्यामुळे मी त्या आवाज काढून टाकला व्हिडिओचा। तर मित्रांनो, इकडे ममता काकी ती मेहंदी काढून घेता, बघा एकदम भारी आहे मेहंदी काढलेली आणि अजून काढूच्या। आणि आमचा काय, आमचा डेकोरेशनचा थोडासा काम राहिलेला तर थोडासा आटपून घेतो। आई शपदा ताजमहल ताजमहल तर मित्रांनो, बघू शकता आता आमचा एकदम रेडी झालेला डेकोरेशन। आणि बघा आता कंदेला वगैरे पण लावलेली आहे मी दिवाळीच्या आधी, फक्त आता गणपती बसवूच बाकी आहे। तर मित्रांनो, मगासपासून तुमका मी लांबसून डेकोरेशन दाखवत होतोय, तर आता जवळसून तुमका दाखवत आहे। तर मित्रांनो, ह्या प्रतापगड दरवाजो बघू शकतास आणि इकडे लिहून काहीतरी लिहिलेला छत्रपती शिवाजी महाराजच्या म्हणजे लिहिलेला, तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकतास। आणि इकडे काही ढाल लावलेल्या धारदार तलवारी आहेत, चुकून बुकून लागली तर व्हायच्या आहेत। तर मस्करी सोडून तर इकडे रायगड दरवाजा आहे,
बघू शकतास, त्याचा फोटो आहे. आणि इकडे परत धारदार तलवारी आणि ढाल. आणि मित्रांनो इकडे सिंधुदुर्ग दरवाजा पाहू शकता. आणि याला पण आम्ही इकडे ट्यूबलाईट वगैरे लावलेले. आणि मला सगळ्यात आवडलेल्या गोष्ट म्हणजे ही बघा, हा झेंडा जाणता राजा शिवाजी महाराज, म्हणजे पूर्ण सगळंच आवडलेलं आहे सेट. काका तुम्ही यावा, तुम्ही व्हिडिओ करा, मी करते. गणपती बाप्पा मोर्या, मंगल मूर्ती मोर्या, गणपती बाप्पा मोर्या. गणपती बाप्पा मोर्या, मंगल मूर्ती मोर्या. बघा सेंटर बघून घ्या ते पण ते बाजूला झाल्यानंतर. एवढी होऊन दे स्पॉट ठेव, तसं ठेव पाठी थांब, आधी बंद करू दे. असं ठेव गणपतीकडे तोंड कर, गणपतीकडे वर वर ठेव, खाली खाली ठेव, गणपतीकडे तोंड कर. ते प्लास्टिक दुसरी पिशवी पाहिजे होती जरा मोठे होय, म्हणजे मज गेला असतर बरोबर वरतीच थांबणार. नाही जाणार लोया बस अजून पुढे होत कागद. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत एवढंच. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रांमध्ये शेअर करा व्हिडिओ. तर भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर.